previous topics. This call is now being recorded. Okay, so as you have reported your attendance here, now as usual we can do, I can share my screen, okay? So just presenting my screen to you people. Just tell me that whether it is visible or not. Somebody confirm please. Can you see the screen? Hello, am I audible guys? Okay, nice. So guys, this is your textbook. I hope it is visible. Just tell me, one of you, whether you can see it or not. It's not visible. Just 1 minute. Okay, there was a issue somewhat. Okay, now you will be able to see, I think. Okay. See, here is the textbook. Okay. Okay, nice. So guys, in the last lecture, we completed your fourth lesson, right? The fourth lesson was about the climate. So we compared the climate of India as with the Brazil, right? So we actually studying as a comparative analysis for every chapter, okay? Because it gives you a sense, okay? It helps you to understand, it helps you to relate our conditions to other world condition, okay? So that's why we completed in the last lecture. I think I have given you the exercise on that, and I don't know that whether you have completed and uploaded it on Google Classroom. So who has completed the exercise for lesson number 4, that is climate, Brazil and India? Hello. Okay, Dheeraj has not completed. So anybody else who has completed? Is there anyone here? Okay, so guys, this is my request to all of you, okay? Don't forget to do these things, because you will not retain the knowledge that you have gained throughout these lectures, okay? At least you should have continuous revision, and after that, at least one time, you should have write down everything that is in this lesson, okay? So is it okay? I hope till this week, okay, weekend. Sunday paryanta sarva janani lihun te upload karaycha ahe Google Classroom var. All right. Dheeraj, Jay, Harsh, and who? Anuj. Anuj, am I audible to you? Okay, good. So here we go for next lesson, lesson number 5, that is natural vegetation and wildlife, okay? Manjas plantation kiwa one thodkyat kashe ahet ani wildlife vanajivan kasa ahe to te apan sagle bagnar ahot, okay?
figure number 5.1. This is the figure number 5.1 at the beginning of the lesson chapter. Flora and fauna of Brazil. So flora means, flora is nothing but the plant life. Fauna is wildlife or animal. It is related to animals. Okay. So you can see what type of vegetation is taking place in Brazil. First three photos at upper row, right? And here you can see one bird. What we can say him? Cheetah. Is it cheetah or is it bipte? And python is here, right? So these are the flora and fauna of the Brazil. So let's start. Observe the images shown in the figure 5.1 and discuss on the basis of following points. So you have to see, as we have seen this, we are going to discuss on some topic based upon some questions. Can you tell the name of the plants, trees shown in the image? यहाँ पर जो तीन प्लांट्स और इमेजेस दिए हैं, क्या आप बता सकते हैं ये कौन से हैं? किसी को पता है क्या? पहला, दूसरा और तीसरा, ये जो प्लांट आप तीन टाइप के दिख रहे हैं, किसी को पता है कि इसको क्या कहते हैं? ओके, हु इज अननोन सेंडर? मैत्रेय. ओके, गुड. ओके, नो इश्यूज. ओके, धीरज काय म्हणतोयस? प्रकृती इन मराठी, इट मीन्स व्हॉट? एखाद्या वनस्पतीचं नाव आहे का ते? हॅलो गाइस, एम आई ऑडिबल? ओके, वेल. तर या ठिकाणी हे तीन, तुम्ही तीन टाइपचे जे वेजिटेशन बघू शकता, प्लांट्स बघू शकता, तर हे कोणते आहेत? कॅन यू से ऑर डू यू नो एनिथिंग अबाउट इट? सी क्लिअरली ओवर हिअर. येस, इट इज वन इज लाईक कॅक्टस, राईट? बट अदर वन जे लास्टचं दिसतंय ते सागाचं झाड दिसतंय मला. ओके, अँड व्हॉट इट इज कॉल्ड इन इंग्लिश, वी विल सी इट. आणि हे काय चेरी की काहीतरी असेल, बघूयात आपण. ओके, आणि लास्ट यू कॅन अझिली से, राईट? सो नेम, वेअर हॅव यू सीन दिस प्लांट्स बिफोर? हे जे प्लांट्स बघितलेत आपण, हे आधी कुठे बघितलेत का तुम्ही? नेम द फौना शोन इन द इमेज. फौना म्हणजेच काय? प्राणी जे आहेत, बर्ड अँड ॲनिमल्स, ते वेअर हॅव यू सीन देम बिफोर? वेअर यू हॅव सी देम बिफोर? कुठे आधी बघितलं का फ्लोरा अँड फौना? ओके, सो यू माइट हॅव रिकग्नाइज द स्पेसिज शोन अबव अँड डिस्कस देम. ओके, बिकॉज देअर इज सिमिलॅरिटी बिटवीन देम अँड मेनी इंडियन स्पेसिज, बट दीज स्पेसिज आर फाउंड इन ब्राझील. म्हणजेच आपण काय केलं, आता थोडंसं डिस्कस केलंय, त्यापैकी काही यांचे नावं आपल्याला थोडेसे माहिती आहेत, कारण त्यांच्यामध्ये आणि ब्राझील इंडियन जे काही स्पेसिस आहे त्यामध्ये थोडेसे सिमिलरिटीज आहेत, कारण तो मेनली या ब्राझील मध्ये आपल्याला आढळून येतात. ओके, लुक ॲट देअर नेम्स. नाऊ वी विल स्टडी अबाउट द व्हरायटी ऑफ फ्लोरा फाउंड इन दी ब्राझील. ओके गाईज, वी विल सी फ्लोरा फाउंड इन द ब्राझील. सो इन द फिगर 5.2, again here is the figure 5.2, you can see physiography, natural vegetation and wildlife. So it is for the Brazil, I think. Okay, so guys, we know the physiography of the Brazil because we have studied and compared physiography of Brazil and physiography of India. Okay, ja pramane India chi physiography 5 part madhe divide hote, Himalayan mountain range, okay, great northern plain, okay, after that peninsular region, कोस्टल एरिया, कोस्टल प्लेन्स, आफ्टर दॅट आयलँड्स, राईट? सो लाईक वाईज दॅट ब्राझील इज ऑल्सो डिवायडेड इन टू सम प्लेसेस. गयाना हायलँड्स, ओके, गयाना हायलँड्स हा एक भारत ब्राझीलचा जो प्रदेश आहे, तर त्या ठिकाणचा जो प्रदेश आहे तो जास्त हाईटला आहे. ओके,
तर त्या ठिकाणी पाऊस खूप जास्त पडतो, ऑलमोस्ट 1600 mm पर इयर. त्या ठिकाणी आपल्याला ट्रॉपिकल फॉरेस्ट आढळून येतात. ओके, पुढे अमेझॉन बेसिन आहे. अमेझॉन बेसिन बरस मोठा आहे, जवळपास 800 किलोमीटरचा एरिया. तर त्या ठिकाणी इक्वेटोरियल फॉरेस्ट आपल्याला आढळून येतात. ओके, आणि जर ॲनिमलचा विचार केला तर ॲनिमल कोणते असतात? व्हेरियस टाइप्स ऑफ एप्स, रेप्टाइल्स, ओके, आर्बोरियल अँड ॲक्वॅटिक ॲनिमल्स आर फाउंड इन द अमेझॉन रिव्हर और बेसिन. अगेन पन्ना पराना बेसिन, यू नो पराना इज अ रिव्हर इन द ब्राझील. सो इन दॅट रिजन देर इज अ ग्रासलँड ॲनिमल्स फाउंड. ओके, देर आर ग्रासलँड ॲनिमल्स, मीन्स द ॲनिमल्स हर्ड्स, जो घास खाते. ओके, जे गवतावर जिवंत राहतात. पुढे ब्राझील हायलँड्स आहेत, त्या ठिकाणी रेप्टाइल्स आणि ग्रासलँड ॲनिमल्स आपल्याला आढळून येतात. आणि त्या ठिकाणी टेम्परेट फॉरेस्ट आहे. आता टेम्परेट फॉरेस्ट काय आहे? डेसिलियस डो, व्हॉट इज इट, वन मिनिट, आय एम नॉट एबल टू सी. ओके, डेसिडस फॉरेस्ट, राईट. सो वी आर गोइंग टू सी इट वन बाय वन. So guys, do you understand this figure? Or the introduction of this chapter? Okay, nice. Now, in figure 5.2, rainfall, flora and fauna of Brazil have been shown in the cross profile along with physiography. काय केलंय? अलॉंग विथ फिजिओग्राफी काय केलंय? त्या ठिकाणी रेनफॉल किती होतोय, फ्लोरा कोणते आहेत, ओके, फोना कशा पद्धतीचा आहे. सो ऑल दिस थिंग्स आर डिस्कस इन फाईव्ह फिगर, शोन इन द 5.2, फिगर 5.2. द चेंज ऑकरिंग इन अबव इलेमेंट वाईल गोईंग फ्रॉम नॉर्थ टू साऊथ इज क्लिअरली सीन हिअर. अगर हम नॉर्थ से साऊथ तक जाएंगे ब्राझील के, तो जी जो चेंज हमें दिखता है वो यू कॅन इजिली सी. That how rainfall changes, how flora and fauna conditions changes, how forest life is different, okay, wildlife is different according to when we start from north to south of the Brazil. Okay, so discuss this about in this in the class and write a note about it. So yes, sir, gosti aplya class madhe discuss karaycha ahet ani tyabaddal ek note lihaycha ahe. Okay, te note tumhi ghari lihu shakta. Okay, now let's see Brazil vegetation. Brazil madhe vanaspati jivan je ahe ta te kasa ahe, okay, plant life kiwa vegetation kasha paddhatine hota apan te ata baghuyat. So is my screen visible? Let me make sure. Hello, ओके, गुड. सो लेट स्टार्ट. इन ब्राझील रेनफॉल व्हॅरीज ड्यू टू फिजिओग्राफी. ओके, फिजिओग्राफीमुळे काय होतं ब्राझीलमध्ये? ही फिजिओग्राफी बघा, काही ठिकाणी हाईट खूप जास्त आहे, काही ठिकाणी खूप कमी आहे, पुन्हा मिडियम हाईट आहे, पुन्हा खूप जास्त हाईट आहे. यामुळे काय होतं, जे वॉटर आहे, ओके, किंवा जे क्लाउड्स आहेत त्यांचं डिस्ट्रप्शन वगैरे होतं. ओके, त्यामुळे रेनफॉलचं जे पर्सेंटेज आहे ते कमी जास्त होतं. ओके, इट व्हॅरीज ड्यू टू फिजिओग्राफी. इन मोस्ट पार्ट ऑफ इक्वेटोरियल रिजन्स इट रेन्स थ्रू आउट द इयर. ओके, इन द मोस्ट पार्ट ऑफ द इक्वेटोरियल रिजन, तर ब्राझीलचा जो पार्ट पृथ्वीच्या किंवा अर्थच्या इक्वेटोरियल रिजनला येतोय, ओके, इक्वेटर पासून पास होतोय, तर त्या प्रदेशामध्ये वर्षभर पाऊस पडतोय. इट रेन्स थ्रू आउट द इयर. इक्वेटोरियल जो प्लेन आहे, रिजन आहे ब्राझीलचा, त्यामध्ये ॲज वन मूव्ह अवे फ्रॉम द इक्वेटर नंबर ऑफ रेनी डेज ॲज वेल ॲज अमाऊंट ऑफ रेनफॉल रिड्युसेस. व्हॉट इट इज, जैसे जैसे हम लोग, ओके, इक्वेटोरियल रिजन से दूर जाते हैं, ओके, जस जस आपण दूर जातो इक्वेटोरियल रिजन पासून, तस तस पावसाचं प्रमाणही कमी होतं.
आणि पाऊसाचे जे दिवस आहे ओके ते पण कमी होतात, म्हणजे कमी पाऊस पडतो आणि कमी दिवस पडतो. दिस अफेक्ट्स द लाईफ सायकल ऑफ व्हेजिटेशन टू. मग यामुळे काय होतं, प्रत्येक जी प्लांट आहे तिचं काहीतरी लाईफ सायकल आहे. पावसाळ्यामध्ये काही वनस्पती उगवतात, 4 महिने जगतात, पुन्हा त्या मरून जातात किंवा त्यांचं वी कॅन से दे गेट वॅनिश्ड आउट. ओके, आणि एखाद्या प्रदेशामध्ये जर वर्षभर पाऊस पडत असला तर त्या ठिकाणच्या वनस्पती पण त्यांची लाईफ सायकल पण ही खूप मोठी असते. ओके, सो दिस अफेक्ट्स, इट मीन्स द रेनफॉल अँड द डेज ऑफ द रेनफॉल अफेक्ट्स द लाईफ ऑफ व्हेजिटेशन टू. एव्हरग्रीन फॉरेस्ट आर फाउंड इन द एरिया वेअर इट रेन्स थ्रू आउट द इयर. आपल्याला माहित आहे ज्या प्रदेशात जर वर्षभर पाऊस पडतोय सो देअर विल बी कंटिन्युअस अवेलेबिलिटी ऑफ द वॉटर फॉर द प्लांट्स अँड द फॉरेस्ट. ओके, सो दॅट्स वाय सॉरी देअर विल बी एव्हरग्रीन फॉरेस्ट ओव्हर देअर. म्हणजेच त्या ठिकाणी सदाहरित कायमच हिरवे असलेले वन आपल्याला आढळून येतात. ओके, तर हे सर्व कोणत्या प्रदेशात असेल, इक्वेटोरियल रिजन मध्ये, कारण इक्वेटोरियल रिजन मध्येच थ्रू आउट इयर पाऊस पडतो. ओके, आणि अमाऊंट सुद्धा जास्त आहे पावसाचं. सो एव्हरग्रीन फॉरेस्ट आर फाउंड इन द एरिया व्हेअर इट रेन्स थ्रू आउट द इयर. इन रिजन्स व्हिच रिसीव रेनफॉल ओनली ड्यूरिंग सर्टेन सीजन्स द डेन्सिटी ऑफ व्हेजिटेशन रिड्यूसेस. ओके, म्हणजेच काय, ज्याप्रमाणे भारतात फक्त 4 महिने पाऊस पडतो त्याप्रमाणे ब्राझील मध्ये सुद्धा इक्वेटोरियल रिजन जर सोडला तर बाकीच्या रिजन मध्ये असंच थोडासाच पाऊस पडतो फॉर सम डेज फॉर सम मंथ्स. आय डोंट नो एक्झॅक्टली हाऊ मेनी मंथ्स, बट सो दॅट्स वाय इन दिस रिजन. ओके, दॅट्स वाय व्हॉट हॅपन्स, डेन्सिटी ऑफ व्हेजिटेशन ऑल्सो रिड्युसेस. मतलब म्हणजेच वनस्पतींची जी उगवणे आहे ओके किंवा त्यांचा जो क्षमता आहे ती पण कमी असते आणि कमी प्रमाणात उगवतात. ओके, इन्स्टेड ऑफ फॉरेस्ट व्हेरियस टाइप्स ऑफ ग्रासेस शॉर्ट श्रब्स थॉर्नी व्हेजिटेशन आर फाउंड. ओके, सो द रिजन विच इज अपार्ट फ्रॉम अवे फ्रॉम द इक्वेटोरियल प्लेन और इक्वेटोरियल रिजन रेनफॉल इज लेस, दॅट्स वाय व्हेजिटेशन इज रिड्यूस्ड अँड ऑल्सो देर इज नो फॉरेस्ट लाईक फ्लोरा इज देअर, ओनली ग्रासी आयलंड इज देअर, सम टाईप ऑफ ग्रास श्रब्स अँड सम थॉर्नी व्हेजिटेशन म्हणजेच काटेरी वनस्पती त्या ठिकाणी आपल्याला आढळून येतात. ओके, ब्राझील हॅज लार्जेस्ट नंबर ऑफ व्हेजिटेशन स्पेसिस इन द वर्ल्ड. वॉट डज इट मीन्स, बायोडायव्हर्सिटी इज व्हेरी हाय इन ब्राझील. ब्राझील हॅज लार्जेस्ट नंबर ऑफ व्हेजिटेशन स्पेसिस इन द वर्ल्ड, म्हणजे वनस्पतींच्या ज्या प्रजाती आहेत त्या ब्राझीलमध्ये खूप जास्त आहेत. ओके, जगातील सर्वात जास्त प्रजाती ह्या ब्राझीलमध्ये आपल्याला आढळून येतात. दिस इन्क्लूड्स एव्हरग्रीन व्हेजिटेशन, सेमी एव्हरग्रीन व्हेजिटेशन, अराइड व्हेजिटेशन एक्सेट्रा. ओके, तर ब्राझीलमध्ये सगळ्याच प्रकारचं, ज्या ठिकाणी खूप जास्त पाऊस आहे त्या ठिकाणी एव्हरग्रीन व्हेजिटेशन, ज्या ठिकाणी मीडियम पाऊस आहे भारतासारखा त्या ठिकाणी सेमी एव्हरग्रीन, आणि ज्या ठिकाणी फारच कमी पडतो त्या ठिकाणी अराइड म्हणजे ड्राय एरियामध्ये वनस्पती वेगळ्या आढळून येतात. वन फाइंड्स ट्रीज लाईक पाव ब्राझील, रबर, महोगनी, रोज वूड अँड व्हरायटी ऑफ ऑर्किड्स. ओके, सो दीज आर द टाइप्स ऑफ ट्रीज दॅट आर फाउंड इन द ब्राझील. व्हॉट आर दिस टाइप्स ऑफ ट्रीज, पाव ब्राझील, रबर ट्री, महोगनी ट्री, रोज वूड ट्री अँड व्हरायटी ऑफ ऑर्किड्स. ऑल राईट, सो गाईज दिस इज व्हॉट वी आर स्टडींग अबाउट द व्हेजिटेशन इन द ब्राझील. ओके, so are you people getting, are you able to understand, are you able to remember? Yes, I did not get the answer from many or all of you. Still 4 people are not giving. Okay, Maitreya. Okay, fine. Anuj, Dhiraj, Maitreya. Next one is Anu. Okay, Anuj has given. Who is else? Jai. Avighna Pawar. Are you there? Harsh Sawant. Am I audible to you?
ओके आवाज येतोय का हर्ष सावंत आणि अविघ्न पवार? हॅलो. ओके माझ्या मते त्यांचं लक्ष नाही. ओके सो वी विल टेक द नेक्स्ट पॉइंट. Because of evergreen rainforest in Brazil, there is a large amount of oxygen that is released in the environment. So guys, we know that plants exhale oxygen, right? वो कार्बन डाइऑक्साइड अंदर लेते हैं और ऑक्सीजन को बाहर छोड़ते हैं. ओके एंड अगर हम बहुत ज्यादा ट्रीज होंगे कई जगह पे तो क्या होगा, जो एटमॉस्फेयर है एटमॉस्फेयर में बहुत ज्यादा ऑक्सीजन प्रेजेंट होगा. ऑलराइट तो ब्राजील में वी नो देर आर एवरग्रीन फॉरेस्ट म्हणजेच काय, वर्षभर त्या वनस्पती हिरव्यागार असतात आणि वर्षभर त्यांचं रेस्पिरेशन वी कॅन से चालू असतं, त्यामुळे इट रिलीजेस लार्ज अमाउंट ऑफ ऑक्सिजन इन द एन्व्हायरमेंट. दिस हेल्प्स टू रिड्यूस कार्बन डायऑक्साइड लेवल इन द ब्राझील. ओके Therefore, these rainforests are rightly called as lungs of the world. Okay, guys. तर ब्राझील मधले रेनफॉरेस्ट इतके मोठे आहेत, ते इतक्या मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन रिलीज करतात बाहेर की जे काम आपलं फुफ्फुस करतं लंग्स करतात आपल्यासाठी, तेच काम हे रेनफॉरेस्ट जगासाठी करतायत. दॅट्स वाय दे आर कॉल्ड एज लंग्स ऑफ द वर्ल्ड, म्हणजेच जगाची फुफ्फुस. ऑल राईट, बिकॉज वॉट lungs serves the purpose for a man or the yes man the same purpose is served by the rainforest in the Brazil for a world. So guys, this is about the vegetation in the Brazil. Okay, that vegetation changes according to physiography. At equatorial region there is rain throughout, that's why there are evergreen forest. When you go away from the equatorial region, the water, the days of the rainy season also reduce and amount of water, rainwater or rainfall also reduce. That's why the types of forest are different over there. Now I hope it is clear to all of you about the vegetation in the Brazil. So anybody having any doubt here? Okay, doubt actually दोन माणसांना येत नाहीत. ओके कोणाला जो एक तर ज्याला काहीच समजलं नसतं आणि ज्याला सर्व काही समजलेलं असतं. ओके ओके जय धीरज मैत्रे. ऑल राईट, देर इज नथिंग टू देर इज नॉट रॉकेट सायन्स राईट. ओके सो एज वी हॅव सीन द वेजिटेशन फॉर ब्राझील, सेम गोज फॉर द इंडिया. नाव वी विल स्टार्ट द वेजिटेशन इन इंडिया. ओके नाव सी आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन ऑन द बेसिस ऑफ फिगर 5.3. मुलांनो जर तुम्हाला दिसत नसेल तर तुम्ही तुमच्या स्क्रीनवर सुद्धा झूम करू शकता. ओके सो आन्सर द फॉलोइंग ऑन द बेसिस ऑफ फिगर 5.3. व्हेअर इज 5.3? सी हियर इज द 5.3. आता आपण पहिल्यांदा सर्वप्रथम फिगर 5.3 बघून घेऊयात काय यामध्ये दिलंय काय. तर ह्या मॅपचं नाव आहे मेजर फॉरेस्ट टाईप्स इन इंडिया. तर इंडियामध्ये फॉरेस्ट टाईप्स कोणकोणते आहेत तर ते आपण बघूयात. तर इथं जवळपास 5 फॉरेस्ट टाईप दिलेले आहेत. ओके बघा या ठिकाणी जे ब्ल्यू कलर मध्ये दिलेलं आहे. ओके तर ब्ल्यू कलर मध्ये दिलेलं काय आहे त्याला कोस्टल फॉरेस्ट म्हणतात. म्हणजेच फ्रॉम द नेम इट सेल्फ यू कॅन अंडरस्टँड दिस फॉरेस्ट आर प्रेझेंट ऍट द कोस्टल एरिया ऑफ द इंडिया. देन हिमालयन फॉरेस्ट आर हिअर. ओके यू कॅन सी हिमालयन माउंटेन रेंज ओव्हर हिअर ऍट द नॉर्थ काश्मीर हिमाचल प्रदेश सम पार्ट ऑफ यूपी सिक्कीम अरुणाचल प्रदेश. ओके सो ऍट दॅट प्लेस यू कॅन सी हिमालयन फॉरेस्ट. नाव देर इज सम डार्क ग्रे कलर. ओके डार्क ग्रे कलर देर इज
थॉर्नी श्रब्स. आता डार्क ग्रे कलर तुम्हाला कुठे दिसतोय? डार्क ग्रे कलर. ओके, या ठिकाणी तुम्ही डार्क ग्रे कलर बघू शकता. हा जो काही डार्क ग्रे कलर आपल्याला सर्वांना दिसतोय, ओके, हा डार्क ग्रे कलर म्हणजेच काय आहे? हे हॉट डेझर्ट जे आहे, राजस्थानचा काही पार्ट, गुजरातचा, संपूर्ण गुजरातचा पार्ट आहे जवळपास. त्याच्यानंतर इकडे पंजाब नाही, इकडे राजस्थानचाच पार्ट आहे, हे मध्य प्रदेश, युपीचा पार्ट आहे. ओके, तर या ठिकाणी कोणतं फॉरेस्ट आहे? थॉर्नी. कारण आपल्याला माहित आहे ज्या ठिकाणी वाळवंट असतं किंवा पाण्याचं प्रमाण खूप कमी असतं त्या ठिकाणी काय असतं? आपल्याला काटेरी वनस्पतींचं जे जंगल आहे ते आढळून येतं, त्याला काय? थॉर्नी श्रब असं म्हणतात, काटेरी वनस्पती. त्यानंतर काय आहे? थोडासा ग्रीन कलर आहे, डेसिडियस फॉरेस्ट. तर हे डेसिडियस फॉरेस्ट तुम्ही कुठे बघू शकता? तर हे डेसिडियस फॉरेस्ट मॅक्सिमम एरिया कव्हर करतं इंडियाचा. टोटल पंजाब, हरियाणा, युपी, बिहार, झारखंड, सम पार्ट ऑफ दी वेस्ट बेंगॉल, छत्तीसगड, सम पार्ट ऑफ छत्तीसगड, उडीसा, ओके, सम पार्ट ऑफ महाराष्ट्र, गुजरात, इवन हिअर तमिळनाडू, कर्नाटका, आंध्र प्रदेश, तेलंगणा. सो ऑल दीज स्टेट्स आर हॅव्हिंग डेसिडियस फॉरेस्ट. नाव एव्हरग्रीन फॉरेस्ट आर फाउंड दॅट आर शोन इन द डार्क ग्रीन कलर. सो होल माउंटन रेंज होर इयर, वेस्टर्न घाट और सह्याद्री माउंटन रेंज, वेस्टर्न घाट इज टोटली इन द डार्क ग्रीन कलर. इट मीन्स देर इज अ ग्रीन एव्हरग्रीन फॉरेस्ट. या ठिकाणी तुम्ही छत्तीसगड, मध्य प्रदेशचा काही पार्ट, तेलंगणा, उडीसा, आंध्र प्रदेशचा हा जो काही पार्ट आहे या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर पुन्हा हिमालयन माउंटन रेंजच्या खाली जे काही थोडासा एरिया आहे, पंजाब, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, हरियाणा, पुन्हा कोणता आणखी, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, अरुणाचल, आसाम, मणिपूर, मिझोराम, या ठिकाणी पण तुम्ही बघू शकता डार्क ग्रीन कलर आहे. तर त्या ठिकाणी काय आहे? एव्हरग्रीन फॉरेस्ट आहे, कारण त्या ठिकाणी पाऊस खूप जास्त पडतो. आता छत्तीसगडमध्ये, ओडिसामध्ये या ठिकाणी नक्षलवादी का आपल्याला आढळून येतात माहिती आहे? हे नक्षलवादी याच दाट जंगलामध्ये लपलेले असतात. ओके, दॅट्स व्हॉट इज व्हेरी डिफिकल्ट टू फाइंड देम अँड न्यूट्रलाइज देम. ओके, तर काही क्वेश्चन विचारले आपण बघूयात. विच फॉरेस्ट आर फाउंड इन वेस्टर्न स्नो कॅप्ड रिजन? वेस्टर्न स्नो कॅप्ड रिजन मीन्स हिमालयन, कारण स्नो कॅप्ड रिजन कुठे असतो? हिमालयातच आहे. ऑन विच कोस्ट डू यू मेनली फाइंड द कोस्टल वेजिटेशन? कोस्टल वेजिटेशन जे आहे, कोस्टल फॉरेस्ट, हे जनरली आपल्याला कुठे कुठे आढळून येत आहे? वेस्टर्न अँड बोथ वेस्टर्न अँड ईस्टर्न घाट बोथ. विच टाइप ऑफ फॉरेस्ट ऑक्युपाइज द मॅक्झिमम एरिया इन इंडिया? इंडियामध्ये मॅक्सिमम एरिया कोणत्या टाईपचा फॉरेस्ट ऑक्युपाय करते? तर मी ज्या मते डेसिडियस फॉरेस्ट जे आहे तर तो जास्त प्रमाणात एरिया करते. आणि का करत असेल? मे बी इन दॅट रिजन द रेनफॉल पर्सेंटेज इज मिडियम. ओके, दॅट्स वाय. नाव वेअर डू यू फाइंड थॉर्नी अँड श्रब वेजिटेशन अँड वाय? आपल्याला माहिती आहे श्रब वेजिटेशन किंवा थॉर्नी जे आहे ते कुठे आढळतं? ज्या ठिकाणी पावसाचं प्रमाण अत्यंत कमी आहे, रेनफॉल फार कमी आहे. तर हा जो काही डेक्कन प्लॅटोचा काही पार्ट आहे आणि या ठिकाणी गुजरात, राजस्थानचा जो काही पार्ट आहे, सम पार्ट ऑफ मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, देअर यू कॅन सी द थॉर्नी अँड श्रब्स वेजिटेशन. ओके, बिकॉज रेनफॉल इज व्हेरी लो इन दॅट रिजन. So guys, you got the do you understand this map? Major forest types in India: coastal. Okay, coastal forest is there, deciduous is there, evergreen is there, thorny is there, and another Himalayan forest is there. Okay. Now see, following types of forest are found in India. आता हे जे वर काही क्वेश्चन बघितले आपण त्यांचेच आन्सर खाली वाचणार आहोत किंवा आपण त्याचा स्टडी करणार आहोत. फॉलोइंग टाइप्स ऑफ फॉरेस्ट आर फाउंड इन इंडिया.
In regions which receive more than 2000 mm of rainfall on an average, along with abundant sunlight, evergreen forests are found. तर इंडियामध्ये जे रिजन असे आहेत, इन रिजन्स विच रिसीव मोर दॅन 2000 एम एम ऑफ रेनफॉल, भारतातील ज्या प्रदेशामध्ये 2000 एम एम पेक्षा वार्षिक जास्त पाऊस पडतो, ओके, अँड अब्युंडंट सनलाईट आहे, संपूर्ण इंडियामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात सनलाईट मिळते, कारण इंडियाची जी पोझिशन आहे तर त्या इक्वेटोरियलला थोडीशी जवळ आहे, किंवा आपल्याला त्या ठिकाणावरून ट्रॉपिक ऑफ कॅन्सर जात असल्याने सनलाईट खूप जास्त प्रमाणात आहे इंडियामध्ये अवेलेबल आहे, आणि अशा प्रदेशामध्ये काय असतं, एव्हरग्रीन फॉरेस्ट आपल्याला आढळून येतात, ज्या ठिकाणी रेनफॉल रेनफॉल आहे जवळपास मोर दॅन 2000 एम एम, ओके, एव्हरग्रीन फॉरेस्ट आर फाउंड. द लीव्स ऑफ दिस ट्री इन दिस फॉरेस्ट आर ब्रॉड अँड ग्रीन, ओके, सो इन एव्हरग्रीन फॉरेस्ट द लीव्स ऑफ दिस प्लांट्स दिस ट्रीज आर ब्रॉड, म्हणजेच रुंद असतात आणि ग्रीन आणि खूप हिरवेगार असतात. द ट्रीज हॅव हार्ड वूड, हेवी अँड ड्युरेबल, ओके, तर हे जे एव्हरग्रीन जे ट्रीज आहेत एव्हरग्रीन, तर त्यांचं जे वूड आहे ते हार्ड असतं, दॅट्स व्हॉट इज हार्ड वूड, हेवी असतं, खूप जड असतं ते, अँड इट इज ड्युरेबल ऑल्सो, आणि ते टिकाऊ पण असतं, ओके. तर हे एव्हरग्रीन ट्रीज कोणकोणते आहेत, फॉर एक्झाम्पल महोगनी इज देअर, ओके, आफ्टर दॅट रोजवूड देअर, रबर इज देअर. सो गाईज यू कॅन एझिली सी, यू कॅन एझिली अंडरस्टँड, इन ब्राझील ऑल्सो दीज ट्रीज आर अवेलेबल, दिस टाईप ऑफ व्हेजिटेशन इज अवेलेबल, दॅट इज महोगनी, ओके, रोजवूड, रबर इज देअर, रबर ट्री इज देअर. सो यू कॅन एझिली सी देर इज सिमिलॅरिटी बिटवीन इंडियन व्हेजिटेशन फॉर एव्हरग्रीन फॉरेस्ट अँड ब्राझिलियन एव्हरग्रीन फॉरेस्ट. ऑल्सो देर आर वेरियस टाईप्स ऑफ क्रीपर्स फाउंड हियर. क्रीपर्स मीन्स वॉट, एनीबडी नोज वॉट इज क्रीपर्स? सो हायएस्ट बायोडायव्हर्सिटी इज फाउंड इन दिस फॉरेस्ट. आपल्याला माहित आहे ज्या ठिकाणी खूप वातावरण वेट असतं, खूप मोठ्या प्रमाणात पाऊस असतं, तर त्या ठिकाणी जे किडे असतात, इन्सेक्ट्स असतील, अदर टाईप ऑफ ॲनिमल असेल, वाईल्ड लाईफ असेल, व्हेजिटेशन असेल, हे खूप मोठ्या प्रमाणात काय होतं, पसरतं किंवा वाढतं. दॅट्स वाय बायोडायव्हर्सिटी इज हायएस्ट इन दिस टाईप्स ऑफ एव्हरग्रीन फॉरेस्ट, ओके. सो डू यू अंडरस्टँड दी सिमिलरिटी बिटवीन ब्राझिलियन रेन फॉरेस्ट अँड इंडियन रेन फॉरेस्ट एव्हरग्रीन फॉरेस्ट? Okay, who likes to visit different natural places, tourist places which are natural, okay, which is about nature, environment, okay, about plant life, bird life, trees, rivers, different mountains? Yes, right, okay, everybody, because we get fresh over there, right? अगर अभी तो आता तर समजा पावसाळा जो सीझन झालाय, ओके, तर भंडारदऱ्याला कोणी व्हिजिट केली की एवढ्यात भंडारदरा? डू यू नो भंडारदरा वेअर इट इज लोकेटेड? येस, माळशेज घाट इज जस्ट लव, ओके, माळशेज घाट म्हणजे एकदम तामिनी घाट, माळशेज घाट, ओके, अत्यंत निसर्गरम्य असं वातावरण, ओके, मोठ्या प्रमाणात व्हेजिटेशन सध्या झालंय. व्हेजिटेशन कसं आहे ते, ग्रास आहे, डिफरंट टाइप्स ऑफ श्रब्स आहेत आपल्याकडे, राईट. आणि भंडारदरा निळवंडे कोणी व्हिजिट केले, कोणाला माहित आहे का भंडारदरा वेअर इट इज लोकेटेड? ओके, धीरज इज आय डोंट नो, ओके ओके नाईस, ओके नो प्रॉब्लेम. Actually, Bhandardhara is one of the major dam, okay, in my area, Akole Taluka, Maita Silduma Sarvana, in Ahmednagar district. So, that thikani aplala adhoonethe, okay.
ओके, जर असेल कुठे तुमच्या जवळपास एखादी टेकडी असेल, मस्तपैकी हिरवगार गवत उगवलेलं असेल, तर जाऊन व्हिजिट करा. मस्तपैकी खूप छान वाटेल तुम्हा सर्वांना. ओके, त्या ठिकाणी पक्षी झाडं वगैरे असतात, सर्व काही बघू शकता. यू कॅन राईट. ऍक्च्युली मी जेव्हा 10th स्टँडर्ड पर्यंत होतो, सो आय वुड आय यूज टू लाईक आय मीन टू से आय यूज टू व्हिजिट डिफरंट प्लेसेस. ओके, नियर बाय माय हाऊस, नियर बाय माय रिलेटिव्ह हाऊस, हिल्स, माउंटन्स, बिकॉज मला त्या ठिकाणी जे पक्षी निरीक्षण जे आहेत किंवा पक्ष्यांचं जे लाईफ कसं असतं काय असतं, सो आय यूज टू लाईक दॅट व्हेरी मच. ओके, तर मी त्यासाठी बऱ्याच ठिकाणाहून पुस्तकं वगैरे कलेक्ट केली होती की कोणता पक्षी कोणत्या कोणत्या परिसरात आढळतो, त्याचं लाईफ कसं असतंय पक्षी, किंवा त्याचं रिप्रोडक्शन होतं वगैरे वगैरे. तर कोणाला एखादा छंद आहे का अशा प्रकारचा? हॅलो, ओके धीरज, माझ्या मते बाकी कोणी ऐकत नाही बहुतेक. ओके ओके जय, यू ऑल्सो लाईक वेरियस टाइप्स ऑफ ट्री. तर मी हे बर्ड्सचं जे ऑब्झर्वेशन आहे ते करायचं. ओके, त्यासाठी मी माझं छोटंसं निरीक्षणाचं एक पुस्तक बनवलं होतं. पण जेव्हा मी पुन्हा 11th 12th गेलो सायन्सला, ओके, तर त्यानंतर या सर्व गोष्टी हळूहळू मागे पडत गेल्या. परंतु आता पुन्हा वाटतंय की वी शुड बी क्लोज टू दी नेचर. ओके, निसर्गाच्या जवळ जायला हवं. ओके, कारण आपल्या हेल्थसाठी, सगळ्याच गोष्टींसाठी, फ्रेशनेससाठी या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. तर अशा प्रकारचा कोणता तरी छंद सर्वजण बाळगा. ओके, जेणेकरून सर्वांचा त्यामध्ये काही एक कामाव्यतिरिक्त, अभ्यासाव्यतिरिक्त एक थोडासा एक आपल्याला आनंद मिळतो त्यात. ओके, देर आर अवे. ओके, हायएस्ट बायोडायवर्सिटी फॉरेस्ट रिसिविंग रेनफॉल बिटवीन 1000 mm टू 2000 mm इन इंडिया. ओके, डेसिडियस फॉरेस्ट आर फाउंड, म्हणजे त्या ठिकाणी ज्या ठिकाणी 1000 mm ते 2000 mm याच्या रेंज मध्ये पाऊस पडतो, म्हणजेच थोडासा कमी पाऊस पडतो, इन दॅट रिजन डेसिडियस फॉरेस्ट आर फाउंड. डेसिडियस म्हणजेच कसे आपण म्हणूयात, जे सदाहरित नाही, विच आर नॉट एव्हरग्रीन, बट दे आर इन अ गुड कंडिशन यू कॅन से. ओके, इन ड्राय सीझन्स ट्रीज शेड देअर लिव्स सो दॅट वॉटर इज नॉट लॉस्ट ड्यू टू इव्हॅपोरेशन. ओके, आपल्याला माहित आहे काय होतंय की श्रावण किंवा सॉरी वसंत जो ऋतू येतो, वसंत ऋतूच्या आधी शिशिरमध्ये कोणता असतो? ओके, तर त्यामध्ये काय होतं, पान पानगळ होऊन जाते, पानं झडू लागतात झाडांची. ओके, आणि पुढील काही महिन्यानंतर झाडाला पालवी फुटते. तर हे झाडांची पालवी किंवा झाडांचे पानं हे गळून का जातात किंवा पानगळ ही का होते? तर बेसिकली इन ड्राय सीझन्स, म्हणजे पावसाळा झाल्यानंतर हिवाळा येतो आपल्याकडे, त्यानंतर हिवाळ्यात पुन्हा उन्हाळा चालू जातो, आणि उन्हाळ्यामध्ये काय होतं की आपल्याकडे पानं, झाडांची जी पानं आहेत ती गळू लागतात. पानझडीची वने असं त्यांना म्हटलं जातं. ओके, पानझडीची वने, पानं झडू लागतात, पाने गळू लागतात, पानगळ होते. आणि ही पानगळ यासाठी होते, आपल्याला माहित आहे की झाडाची जी पानं आहेत तर त्यामधून काय होते, ऑक्सिजन पण बाहेर येतो आणि त्यातून वॉटर वेपर्स पण बाहेर पडतात. काय, पाण्याचे जे वाफा आहेत तर त्या पण बाहेर पडत असतात. परंतु उन्हाळ्यात किंवा ड्राय सीझन मध्ये ऑलरेडी वॉटर अवेलेबिलिटी कमी असते, मग वनस्पती काय करतात की स्वतःची पूर्ण पाने, ऑलरेडी त्यांचं ते मेकॅनिझम आहे की वॉटरचा लॉस होऊ नये कारण ऑलरेडी वॉटर कमी आहेत. ओके, त्यामुळे ते काय करतात, स्वतःची पानं गाळून टाकतात ऑटोमॅटिकली. ओके, जेणेकरून देअर विल बी नो इव्हॅपोरेशन, लॉस लॉस ऑफ वॉटर ड्यू टू इव्हॅपोरेशन. ओके, सो दॅट वॉटर इज नॉट लॉस ड्यू टू द इव्हॅपोरेशन. बाष्पीभवन होऊ नये, बाष्पीकरणाद्वारे पाण्याचं लॉस होऊ नये, म्हणून वनस्पती ड्राय सीझन मध्ये
शेड देअर ट्री लिव्स. ओके आता एक्झाम्पल काय काय आहेत अशा झाडांची, टिक. सो टिक इज वन टाइप ऑफ ट्री, आय हॅव ऑल्सो नॉट सीन. बांबू इज देअर, बनियन इज देअर, पीपल इज देअर. हे बनियन, बांबू आणि पीपल माहीत आहे. बनियन म्हणजे वडाचं झाड, बांबूचं झाड तर सर्वांना माहिती आहे, पीपल माहिती आहे. सो एक्सेट्रा आर ट्रीज फाउंड इन दिस फॉरेस्ट. सो जे डेसिडियस फॉरेस्ट आहे की ज्या ठिकाणी 1000 mm ते 2000 mm पाऊस पडतो, त्या ठिकाणी हे ट्रीज आपल्याला आढळून येतात. टीक, बांबू, बनियन, पीपल. सो रिजन्स विच दॅट रिसीव लेस दॅन 500 mm ऑफ रेनफॉल, आता या ठिकाणी पाऊस फारच कमी झाला. द रिजन विच रिसीव रेनफॉल लेस दॅन 500 mm अँड एक्सपिरियन्स ड्राय समर्स फॉर अ लॉंग पिरियड इन इंडिया, आणि ज्या ठिकाणी उन्हाळा हा खूप जास्त दिवसांसाठी असतो भारतामध्ये, थॉर्नी अँड श्रब टाईप वेजिटेशन इज फाउंड. तर त्या ठिकाणी काय असतं, खुरटे गवत आणि थॉर्नी म्हणजेच काटेरी वनस्पती आणि खुरट्या वनस्पती अशा प्रकारच्या वनस्पती त्या ठिकाणी आपल्याला आढळून येतात. ओके निवडुंग जसं झालं, ओके या प्रकारच्या वनस्पती. द लिव्ज आर स्मॉल इन साईज, फॉर एक्झाम्पल कॅटेच्यू, अकॅशिया. अकॅशिया म्हणजे बाभळ, खेजाडी आय डोंट नो. ओके अँड व्हरायटी ऑफ कॅक्टस लाईक ॲलोवेरा अँड अगॅव. ओके कॅक्टस म्हणजेच ॲलोवेरा पण कॅक्टसचा एक टाईप आहे, आणि अगॅव आय डोंट नो अगॅव व्हॉट इज इट. सो दिस टाईप ऑफ काटेरी वनस्पती, दिस टाईप ऑफ थॉर्नी श्रब टाईप वेजिटेशन इज फाउंड इन द रिजन वेअर देर इज लॉंगर समर अँड वेर इज रेनफॉल इज व्हेरी लो ऑर लेस दॅन 500 mm पर इयर. ओके सो यू अंडरस्टँड गाईज? हॅलो ओके ओके तर आता तुम्ही काय करा, सुट्टीमध्ये किंवा कधी एक बायनॉक्युलर घ्या, एक दुर्बीण घ्या. ओके आणि दुर्बिणीतून कधी जर कुठे बाहेर फिरायला गेलात तर काय करायचं, त्यातून पक्षी निरीक्षण करायचं, बघायचं काय करतात कसं करतात. ओके ऑल राईट. तर या प्रकारच्या वनस्पती भारतात आढळतात वेगवेगळ्या वातावरण. ज्या ठिकाणी खूप जास्त पाऊस आहे त्या ठिकाणी एव्हरग्रीन, ज्या ठिकाणी मिडियम पाऊस आहे त्या ठिकाणी काय आहे, डेसिडियस. ओके डेसिडियस. ज्या ठिकाणी पाऊस फार कमी त्या ठिकाणी थॉर्नी अँड श्रब टाईप ऑफ वेजिटेशन. इन स्वॅम्पी एरियाज, इस्टुअरीज अँड लगून्स नियर कोस्टल एरियाज हॅव्हिंग सलाइन सॉइल्स अँड मॉइस्ट क्लायमेट कोस्टल टाईप ऑफ वेजिटेशन इज फाउंड. ओके म्हणजेच काय, जो काय कोस्टल रिजन आहे, ओके ज्या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात सलाइन सॉइल आहे म्हणजे खूप खारी जमीन आहे, मॉइस्ट क्लायमेट आहे, खूप दमट वातावरण आहे. ओके तर त्या ठिकाणी काय आढळून येतं, कोस्टल टाईप ऑफ वेजिटेशन. ओके त्या ठिकाणी फाउंड येतं आपल्याला सापडत. दे आर कॉल्ड मॅनग्रोव्ज ऑर सुंदरबन इन इंडिया, त्याला काय म्हटलं जातं, मॅनग्रोव्ज असं म्हटलं जातं आणि त्याला सुंदरबन असं म्हटलं जातं इंडियामध्ये. ओके मॅनग्रोव्ज म्हणजे काय आहे की समुद्राच्या कडेला जेव्हा आपण कधी तुम्ही व्हिजिट केली असेल, जंजिऱ्याला, पाली, महड, ओके श्रीवर्धन या ठिकाणी, तर तुम्हाला काय आढळतं, ज्या ठिकाणी समुद्र आपल्याला लागतो, इव्हन मुंबईला पण जाताना तर ज्या ठिकाणी समुद्र आपल्याला आढळून येतो त्या ठिकाणी काय होतं, जमीन खूप खारी असते, पाणी खूप खारं असतं त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी ज्या वनस्पती आपल्याला दाटीने आढळून येतात त्यांना मॅनग्रोव्ज असं म्हटलं जातं. आणि सुंदरबन सुद्धा त्या ठिकाणी असं भारतामध्ये म्हटलं जातं, कारण पश्चिम बंगालमध्ये आपल्याला माहित आहे समुद्राच्या किनाऱ्यावर बंगालच्या उपसागराजवळ सुंदरबन आपल्याला आढळून येतं. द वूड ऑफ दिस टाईप दिस ट्रीज इज ऑइली लाईट अँड ड्युरेबल, म्हणजेच काय, ज्या ठिकाणी या प्रकारचे वृक्ष आढळतात, झाडे आढळतात, मॅनग्रोव्ज अँड सुंदरबन्स, तर त्यांचं जो ट्री आहे त्याचं ऊड हे ऑइली असतं, ते थोडंसं तेलकट असतं. तेलकट माझ्या मते यासाठी असेल की पाणी त्यावर थांबून राहू नये, कारण ते कंटिन्युअसली पाण्यातच असतं. ओके ऑल्सो लाईट असतं, ते हलकं पण असतं अँड इट इज ड्युरेबल, जरी हलकं असलं तरी ते ड्युरेबल असतं, ते टिकाऊ असतं. ओके सो गाइस दिस इज द वेजिटेशन इन इंडिया. ऑल्सो इन इंडियन हिमालयाज थ्री टाइप्स ऑफ फॉरेस्ट आर फाउंड अकॉर्डिंग टू द अल्टिट्यूड,
आपल्याला माहित आहे हिमालयन रेंज जे आहे, हिमालयन माउंटेन आहे, त्याची हाईट खूप जास्त आहे. मग ही जे हाईट आहे, या हाईट नुसार त्या ठिकाणी फॉरेस्टचे तीन टाईप आहेत. ओके, अकॉर्डिंग टू अल्टिट्यूड, अकॉर्डिंग टू हाईट, देर आर थ्री टाईप्स ऑफ फॉरेस्ट आर फाउंड इन हिमालय. इन एरियाज लोकेटेड ऍट द हायेस्ट अल्टिट्यूड, म्हणजेच समुद्र हिमालयन रेंजचे जे हायेस्ट अल्टिट्यूड आहे त्या ठिकाणी सीजनली फ्लॉवरिंग ट्रीज आर फाउंड. ओके, म्हणजे स्पेसिफिक ऋतूमध्येच फ्लावर येणार, फुलं येणारी झाडं आपल्याला त्या ठिकाणी आढळून येतात. इन रिजन्स विथ मिडियम अल्टिट्यूड, ज्या ठिकाणी अल्टिट्यूड मिडियम आहे, मध्यम आहे, त्या ठिकाणी कोनिफेरस ट्रीज लाईक पाईन, देवदार, फर ऍट या प्रकारचे वनस्पती आढळून येतात. पाईन तर सर्वांनी पाहिलंच असेल, सुईसारखे समूळ असतं, आपलं अशोकाचं झाड ज्या पद्धतीने असतं, तर त्या पद्धतीचे त्याला कोनिफेरस ट्री असं म्हटलं जातं. काय म्हणतात त्याला? कोनिफेरस ट्रीज. ज्याप्रमाणे अशोकाचं झाड आपल्याला दिसून येतं, तर त्याप्रमाणे पाईन असतं, देवदार आहे जे वृक्ष आहे तो, फिर हा एक वृक्ष आहे, आणि ऍट फुट हिल्स ऑफ हिमालयन माउंटेन्स म्हणजेच पायथ्याशी. ओके, पायथ्याशी काय आढळतात? मिक्स्ड फॉरेस्ट आर फाउंड, म्हणजे वरच्या दोन्ही प्रकारचे जे फॉरेस्ट आहे त्या मिक्स फॉरेस्ट आपल्याला फुट हिलला म्हणजेच एकदम लोअर अल्टिट्यूडला आपल्याला ते आढळून येतं. ओके, दिस इन्क्लूड्स बोथ कोनिफेरस अँड डेसिडियस टाईप ऑफ फॉरेस्ट. ऑलरेडी उंची कमी असल्यामुळे कमी लोअर हाईटला माथ्या सॉरी पायथ्याला हिमालयन माउंटनचे आपल्याला काय आढळून येतं? कोनिफेरस, म्हणजेच जे हायेस्ट लाडून येतात त्या पद्धतीचे पण, मिडियम लाडून येतात त्या पद्धतीचे पण ट्री दिसतात, आणि डेसिडियस म्हणजेच काय इतर भागामध्ये आढळून येतात भारताच्या तसे पण ट्री आपल्याला त्या ठिकाणी फॉरेस्ट आढळून येतात. हिअर द प्रपोर्शन ऑफ साल ट्रीज इज हायर. साल हे एक ट्री आहे. ओके, तर हिअर द प्रपोर्शन ऑफ साल ट्रीज इज हायर, म्हणजेच या ठिकाणी फुटहिलला साल ट्रीचा आपल्याला खूप जास्त प्रमाणात वाढ झालेली दिसून येते. ओके, अशा प्रकारचे फॉरेस्ट मध्ये साल ट्रीज आपल्याला आढळून येतात. ओके, ओके गाईज, सो दिस वॉज द वेजिटेशन इन द इंडिया. ओके, इंडियन मध्ये पण आपण बघितलं की जसा पाऊस पडतो, जशी फिजिओग्राफी आहे त्यानुसार फॉरेस्ट आढळून येतात. त्याचप्रमाणे आपण ब्राझील मध्ये पण बघितलं, जसा जसा रेनफॉल होतो, जशी जशी हाईट आहे, फिजिओग्राफी कशी आहे, तर त्या पद्धतीने पण आपण अल्टिट्यूड कसे आहे त्या पद्धतीने पण वातावरणाचा चेंज होतो, आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या वनस्पती आपल्याला आढळून येतात, व्हेजिटेशन फॉरेस्ट आढळून येतं. ओके, तर आतापर्यंत यात कोणाला काही डाऊट आहे का? इज देर एनी डाऊट इन दिस दॅट व्हेजिटेशन इन ब्राझील अँड व्हेजिटेशन इन इंडिया? आपण खूपच डिटेल्स मध्ये घेतलंय, आणि तुम्ही जर एकदा रीड केलं, एक स्पेसिफिक ट्यून मध्ये जर लक्षात ठेवलं, आता हा चॅप्टर आहे हा कसा लक्षात ठेवायचा? 5 नंबरचा चॅप्टर जर म्हटलं तर तुमच्या लगेच लक्षात आलं पाहिजे फ्लोरा फौना. ओके, वाईल्ड लाईफ अँड व्हेजिटेशन, तर तुमच्या पहिले लक्षात आलं पाहिजे की आपण काय करणार आहोत यामध्ये, कम्पॅरिझन करणार आहोत ब्राझीलची आणि इंडियाची. मग पहिल्यांदा काय बघितलं? ब्राझील व्हेजिटेशन. मग आपण ब्राझीलची काय बघितली? फिजिओग्राफी बघितली. ब्राझीलचं इक्वेटोरियल प्लेन बघितलं. इक्वेटोरियल रिजन मध्ये एव्हरग्रीन पाऊस खूप जास्त पडतो, वर्षभर पडतो, त्यामुळे त्या ठिकाणी एव्हरग्रीन फॉरेस्ट आहे. जर त्यापासून आपण अवे गेलो, त्यापासून आपण दूर गेलो इक्वेटोरियल रिजन पासून, तर पावसाचं प्रमाण कमी होतं आणि पावसाचे दिवस पण कमी होतात, त्यामुळे त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं कोरडं थोडंसं वातावरण आढळतं, आणि त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचे वृक्ष आपल्याला आढळून येतात. डेसिडियस ऍटमॉस्फिअर, डेसिडियस फॉरेस्ट फाउंड होतात. तसंच इंडियासाठी पण तुम्हाला बघायचं आहे की इंडियाचं कोणत्या प्रदेशात खूप जास्त पाऊस पडतो, मग त्या ठिकाणी एव्हरग्रीन, ज्या ठिकाणी मिडियम पाऊस आहे त्या ठिकाणी डेसिडियस, ज्या ठिकाणी फारच कमी पाऊस आहे त्या ठिकाणी थॉर्नी अँड श्रब टाईप ऑफ व्हेजिटेशन आपल्याला आढळून येतं. ओके, सो या पद्धतीने आपण त्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. ओके, तर सर्वांना समजलं का? ओके, तर इंटरेस्टिंग टॉपिक आहे हा मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला? ओके,
ओके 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 मित्रांनो, आम्ही दहावीला असताना आम्हाला जे मराठीच आमचं पुस्तक होतं आणि त्यामध्ये आम्हाला ज्या प्रकारचे लेसन किंवा धडे होते, तर ते धडे आणि तुम्हाला आज जे असणारे धडे आहेत हे फार वेगवेगळे आहेत. ओके, तर आम्हाला त्यावेळी असं डॉक्टर सलीम अली यांचं एक चॅप्टर होता त्यामध्ये. ओके, डॉक्टर सलीम अली यांचं एक चॅप्टर होता, तर त्यामध्ये पक्षी निरीक्षणाचा वगैरे छंद थोडाफार सांगितलेला होता. तर त्यापासूनच तेव्हापासूनच थोडक्यात मला छंद निर्माण झाला. तसेच रानवाटा हे एक पुस्तक आहे, तर रानवाटा या पुस्तकातून एक चॅप्टर होता आम्हाला 10वीला. ओके, लेखक नाव मी विसरले बहुतेक, तर हा पण वाईल्ड लाईफ वर आधारित होता. एक एकदम मस्त वाटायचं जेव्हा हा चॅप्टर आम्ही शिकलो, किंवा शिकण्याच्या आधी तो वाचायची मला आवड होती कोणताही चॅप्टर. तर यातून काय होतं, एक निसर्गाविषयी आपल्याला एक आपुलकी निर्माण होते, एक आवड निर्माण होते. ओके, ओके. सो गाईज, आय थिंक फॉर टुडे इट इज फाईन, राईट? लेट मी सी दॅट हाऊ मच लेसन इज रिमेनिंग हिअर. ब्राझील वाईल्ड लाईफ, ओके, अँड इंडिया वाईल्ड लाईफ, ओके, ओनली स्मॉल पोर्शन इज रिमेनिंग अँड वी विल कम्प्लीट दिस स्मॉल पोर्शन इन द नेक्स्ट लेक्चर. ओके, बिकॉज येस, इट इज फाईन फॉर टुडे. ओके, तुम्हाला जर काही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन विचारायची असेल काही, देर इज अवर युनिट टेस्ट ऑफ स्कूल फ्रॉम मंडे ऑनवर्ड, सो वी हॅव टू स्टडी, सो वी कॅन अपलोड असाइनमेंट ऑन नेक्स्ट वीकेंड. ओके जय, सो इट इज द प्रॉब्लेम फॉर यू ना. सो फर्स्ट ऑफ ऑल, बेस्ट ऑफ लक फॉर युअर युनिट टेस्ट. ओके, फॉर ऑल ऑफ यू, फॉर दोज हु आर हॅव्हिंग इट. ज्यांना नाही आहे तर त्यांनी तरी कम्प्लीट करा आणि अपलोड करा. ओके, ज्यांची युनिट टेस्ट आहे त्यांनी स्टडी करा. ओके, आणि तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल युनिट टेस्ट झाल्यानंतर मग लिहून तुम्ही तो अपलोड करा, नो इश्यूज. परंतु त्यामध्ये तुम्ही खंड करू नका किंवा ते टाळण्याचं, डोंट ट्राय टू अवॉइड एक्सरसाइज. ओके, सुरुवातीपासून जर तयारी ठेवली तर शेवट शेवट मग जास्त टेन्शन येत नाही, कारण आपल्या हाताखालून तो चॅप्टर गेलेला असतो आणि जेव्हा आपण रिव्हिजन साठी बसतो पुन्हा, तर आपल्याला ते लगेच लक्षात येतं, त्याची उजळणी होऊन जाते. ओके, तर कोणाला काही विचारायचं का, एक्स्ट्रा काही इन्फॉर्मेशन कोणाला हवी असेल काय? अविघ्ना, धीरज, जय, मैत्रेया, हर्ष. हर्ष इज गायब आय थिंक, हर्ष गायब. ओके, यू डोंट वॉन्ट टू आस्क एनीथिंग, ओके, नो इश्यूज. मला वाटलं तुमचं नॉलेज थोडंसं मला वाढवता येईल, एखादा काही तुम्हाला सिलेबस व्यतिरिक्त काही विचारायचं असेल तरी तुम्ही विचारू शकता. ओके, आपल्याकडे वेळ आहे, जेणेकरून तुमच्याही नॉलेजमध्ये वाढ होईल आणि मलाही तुम्हाला काही नवीन सांगितल्याचा एक आनंद मिळेल. किंवा इथल्या पुढील क्लासेसमध्ये पण तुम्हाला कधी काही वाटलं तर यू कॅन ऑलवेज आस्क मी. ओके, सो टिल दॅट थँक्यू फॉर लिसनिंग टू मी अँड येस, you can leave the class now. Good night and goodbye. Take care. Okay, Jay and Maitreya, both are schoolmates and we both have test. Okay, okay. Okay, no issues. Those who have test, they can do it later on. Okay, okay. So now, goodbye and good night to everyone. Okay, take care of you and your family. Okay, so everybody is your classmate. Okay, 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 fine. तुम्ही कधी द्या पण लवकरात लवकर अपलोड करा. ओके, आणि तोपर्यंत मग आता यू कॅन लिव द क्लास आणि युनिट टेस्ट ची तयारी करा सर्वजण. जय बेटा, यू कैन लीव द क्लास.